नमस्कार. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत. आज आपण शिकत आहोत धडा 5वा, चित्रासंबंधी बोला. मुलांनो, प्रत्येक चित्र बघा आणि वाक्य ऐका. समीरा पोहते. किशोरी दूध पिते. नीता बसमधून उतरते. महेशने कागद फाडला. मनीष किल्ला बनवतो. विमान आकाशात उडते. राजूच्या मागे कुत्रा धावतो. हिना गोष्टीचे पुस्तक वाचते. दिनू पलंगावर झोपला आहे. साहिल हत्तीला अंघोळ घालतो. मधुरा दोरीवरच्या उड्या खेळते. अभय आणि मीना गप्पा मारत आहेत. धन्यवाद.